अजिंक्यतराया स्वराज्याची राजधानी असलेला किल्ल्यावर सुमारे 9 शतकांचा इतिहास आहे, परंतु या गडाला वैभव लाभले ते छत्रपती शिवरायांचे नातू व सातारचे संस्थापक छत्रपती शाहू महाराज यांच्या काळात. याच अजिंक्यतरावर राजा शिवछत्रपती परिवाराच्या वतीने सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेत एक लोखंडी तिजोरी आढळली आहे. जाणकारांच्या मते ही तिजोरी ब्रिटिशकालीन आर्मबॉक्स म्हणजेच बंदुकाची कारतुसे ठेवण्यासाठी असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान अशाच 2 लोखंडी तिजोरी चौथरा नजदीकच्या ढिगाऱ्यात असून लवकरच त्या पेट्या बाहेर काढण्यात येणार आहेत. राजा शिवछत्रपती परिवाराकडून सध्या जिल्ह्यातील 4 ते 5 गडांवर स्वच्छता मोहीम सुरू आहे. दिनांक 11 रोजी या परिवारातील जिल्हाध्यक्ष विशाल शिंदे व सदस्य किल्ल्यावरील मुख्य राजवाड्या नजदीक स्वच्छता करीत असताना त्यांना एका चौथऱ्याचा एक भाग दृष्टिक्षेपात आला. उत्सुकतेपोटी या सदस्यांनी या चौथऱ्याची स्वच्छताही केली. याच दरम्यान चौथऱ्या नजदीक असलेल्या मातीच्या ढिगाऱ्याखाली लोखंडी पेटीचा काही भाग या सदस्यांना आढळला. सर्वांनी मिळून ही पेटी बाहेर काढली. त्यावेळी ही भक्कम पाणीची पेटी अर्धवट 30 अंशाच्या कोनात उघड्या अवस्थेत होती आणि पेटीचे कौलांचे तुकडे व मातीने भरलेले होती. ही लोखंडी पेटी स्वच्छ केली असता तिच्या वेगवेगळ्या अशा भक्कम बांधणीमुळे या पेटीचे नेमके प्रयोजन लक्षात येत नव्हते. 1818 मराठेशाहीच्या अस्त झाल्यानंतर किल्ले अजिंक्यतराचा ताबा ब्रिटिशांकडे आला आणि त्यानंतर स्वातंत्र्य मिळेपर्यंत किल्ल्यावर ब्रिटिशांचा ताबा होता. याच कालावधीत किल्ल्याच्या संरक्षणासाठी असलेल्या ब्रिटिश फौजेकडील बंदुकाच्या कारतुसे ठेवण्यासाठी भक्कम अशा लोखंडी पेट्या त्या खास आयात केल्या असाव्यात. या पेटीची बांधणी अत्यंत भक्कम अशा लोखंडी किंवा पोलादाच्या पत्र्यापासून केली असावी, कारण 150-200 वर्षानंतरही या पेटीचा भक्कमपणा नजरेस येतो आहे. शिवाय ही पेटी अंदाजे 100 ते 125 किलो वजनाची असावी असा अंदाज सुद्धा या ठिकाणी व्यक्त केला जातोय.